शकता छान असा जाळीदार हा घावना आपला तयार झालेला आहे। नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत तांदळाच्या पिठाचे घावणे। तर मित्रांनो, घावणे हा असा प्रकार आहे ना की नाश्त्यासाठी अगदी झटपट असे हे घावणे आपण तयार करू शकतो। तर घावण्यासाठी जे तांदळाचं पीठ लागतं ते विशिष्टरित्या दळून घ्यायचं असतं। जास्त जाडसर देखील हे पीठ लागत नाही, जास्त बारीक सुद्धा हे दळलेलं पीठ चालत नाही, नाहीतर तुमचे जे घावणे आहेत ते व्यवस्थित येणार नाहीत। चला तर मग आता आपण सुरुवात करूयात। तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला घावण्यासाठी जे बॅटर लागतं ते तयार करून घ्यायचं आहे। त्यासाठी आपण हे बाउल घेतलं आहे, त्यामध्ये आपण थोडंसं पीठ आधी काढून घेऊयात। आता या पिठामध्ये आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे। आता हे पीठ आपण थोडं थोडं पाणी टाकून चांगलं मिक्स करून घेऊयात। तर हे पीठ आपल्याला अशा प्रकारे मिक्स करायचं आहे त्याच्यामध्ये कोणत्याही गाठी राहायला नाही पाहिजेत आणि हे पीठ जास्त पातळ देखील नाही व्हायला पाहिजे किंवा जास्त जाडसर देखील नाही राहायला पाहिजे। तर मित्रांनो, आपण हे पीठ मस्तपैकी फेटून घेतलेलं आहे। त्याच्यामध्ये गाठी देखील राहिलेल्या नाही आहेत, परंतु हे पीठ जे आहे ते थोडंसं जाडसर वाटतंय, त्यासाठी आपण त्यामध्ये पाणी मिक्स करून घेऊयात। तर सर्वप्रथम आपण हे अख्खं ग्लास भरून यामध्ये पाणी मिक्स करून घेतलं आहे आणि त्यानंतर एक पाव ग्लास हे पाणी आपण यामध्ये आता मिक्स करून घेतलेलं आहे। कारण हे जे घावण्याचं पीठ असतं मित्रांनो, ते अगदी व्यवस्थित यावं लागतं, नाहीतर आपले घावणे व्यवस्थित जाळीदार असे येत नाहीत। तर आपलं आता हे घावण्याचं बॅटर रेडी झालेलं आहे। तर मित्रांनो, आता आपण घावना तयार करायला घेतोय। तर त्यासाठी आम्ही हा तवा गॅसवरती ठेवलेला आहे आणि या तव्याला मित्रांनो गावच्या ठिकाणी भिडं देखील म्हणतात। तर काहीचं ते अशा प्रकारे असतं। तर आजचे घावणे आपण पारंपरिकरित्या बनवणार आहोत। तर त्यासाठी या तव्याला लावण्यासाठी आपण हा एक कांदा देखील घेतलेला आहे। तर याच कांद्याने आपल्याला या तव्यावरती तेल लावून घ्यायचं आहे। सर्वात पहिला जेव्हा आपण घावना काढतो ना, तेव्हा जास्तीत जास्त या तव्याला तेल लावून घ्यायचं असतं, जेणेकरून तो घावना तळाला चिटकत नाही आणि तो व्यवस्थित निघतो। तर अशा प्रकारे सर्व बाजूने आपल्याला तेल लावून घ्यायचं असतं आणि जेव्हा आपण यावरती घावण्याचं बॅटर टाकणार आहोत तेव्हा आपल्याला गॅस जो आहे तो फास्ट करून घ्यायचा असतो आणि प्रत्येक घावना टाकण्यापूर्वी आपल्याला हे बॅटर चांगलं मिक्स करून घ्यायचं असतं, कारण त्याच्यातलं जे पीठ असतं ते तळाला साचतं। तर त्यासाठी आपल्याला हे पीठ नेहमीच चांगलं मिक्स करून त्यानंतरच तव्यावरती टाकून घ्यायचं आहे। बॅटर टाकताना आपल्याला सर्वात पहिले कडेकडेने बॅटर टाकून घ्यायचं आहे, कारण या तव्याचा मधला जो भाग असतो तो जास्त गरम असतो आणि त्यासाठी मधल्या भागावरती आपल्याला सर्वात शेवटी घावण्याचं पीठ टाकून घ्यायचं आहे। आता या घावण्यावरती आपल्याला 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे, परंतु त्यापूर्वी आपण गॅस थोडा स्लो करून घ्यायचा आहे, जेणेकरून हे जे बॅटर आहे ते चांगलं शिजून देखील निघेल। तर आता 2 मिनिटांनी या घावण्यावरचं आपण झाकण काढून घेऊयात। तर मित्रांनो, सर्वात पहिला जेव्हा आपण घावना काढतो ना, तेव्हा हे साईडला तुम्ही ब्राउनिश पाहताय ना, तसं हे ब्राउनिश होतं, कारण आणि बरेच जणांचा पहिला घावना कधी येत देखील नाही, थोडासा तो कुस्करतोच। तर त्यासाठी आपण निराश व्हायची अजिबात गरज नसते, कारण तेल जे असतं ते तेल आपण जर जास्त प्रमाणात लावलं तर आपला घावना हा नक्कीच चांगला येतो। तर त्या घावण्याच्या आपल्याला कडा ज्या आहेत त्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत। बरीच जण काय करतात मित्रांनो, बॅटर टाकल्यानंतर ते झाकण ठेवत नाहीत, कारण त्यांना दोन्ही बाजूने हा घावना फ्राय करायचा असतो। परंतु आपण ही पारंपरिकरित्या घावणे बनवतोय, त्याच्यामध्ये आपण झाकण 2 मिनिटं ठेवल्यामुळे हे पीठ जे आहे ते चांगलं शिजलेलं आहे आणि आपला घावना जो आहे तो दोन्ही साईडने चांगला शिजलेला आहे। तर आपण पाहू शकता छान असा जाळीदार हा घावना आपला तयार झालेला आहे। अशा प्रकारे मी आणखीन एक तुम्हाला घावना काढून दाखवतो। आता आपण दुसरा घावना तयार करून घेतोय, तर त्यासाठी आपण थोडंसं तेल पुन्हा एकदा लावून घेऊयात। तर आपण पाहू शकता हे जे पीठ आहे ते तळाला साचलं होतं, म्हणूनच मित्रांनो हे जे बॅटर आहे ते आपल्याला प्रत्येक वेळेला चांगलं ढवळून त्यानंतरच घावना तव्यावरती काढायचा असतो।
आणि मित्रांनो, दुसरा घावणा जेव्हा तयार होत असतो तेव्हा आपल्याला पहिला जो घावणा आहे त्याची अशा प्रकारे घडी घालायची असते. तव्यावरती फ्राय झालेली जी बाजू असते ती आपल्याला वरती करून घ्यायची आहे. त्यानंतर त्याची अशा प्रकारे घडी घालून ठेवायची असते. आणि मित्रांनो, घावण्याच्या ज्या कडा असतात त्या आपल्याला अशा प्रकारे शेकून घ्यायच्या असतात. कधी कधी हा जो घावणा असतो तो कडेकडेने कच्चा राहण्याची शक्यता असते. त्यामुळे याच्या सर्व ज्या कडा आहेत त्या चांगल्या शेकून घ्यायच्या असतात. आणि आता या कडा आपण एका चमच्याच्या सहाय्याने मोकळ्या करून घेऊयात. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही बाकीचे सुद्धा घावणे काढून घेतो. त्यानंतर आम्ही ही डिश तुम्हाला सर्व करून दाखवतो. तर मित्रांनो, फायनली आपली ही पारंपरिक तांदळाच्या पिठाच्या घावण्याची रेसिपी तयार झालेली आहे. आणि आपण पाहू शकता या प्लेटमध्ये आपण हे घावणे मस्तपैकी सर्व केलेले आहेत. आणि सोबत आपण झणझणीत अशी खोबरे पुदिन्याची चटणी ठेवलेली आहे. तर मित्रांनो, हे घावणे तुम्हाला कसे वाटत आहेत? छान असे जाळीदार घावणे आपले आज आलेले आहेत. आणि अगदी नाश्त्यासाठी झटपट अशी तयार होणारी ही घावण्यांची रेसिपी आहे. तर मित्रांनो, हे घावणे तुम्हाला कसे वाटते ते मला कमेंट करून नक्की सांगा. अत्यंत सोप्या पद्धतीने आज आपण घावण्यांची रेसिपी दाखवली आहे. त्यासोबत काही टिप्स देखील दिलेल्या आहेत. ते टिप्स तुम्ही फॉलो करून तुम्हीसुद्धा अशा प्रकारचे घावणे नक्की ट्राय करू शकता. चला तर मग मित्रांनो, तात्पुरती तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया अशीच एखादी नवीन रेसिपी घेऊन तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये. भरपूर खा, हेल्दी रहा. धन्यवाद.